नमस्कार, मी अपर्णा। आज मी तुम्हाला सर्दी खोकल्यावर एक छान असा उपाय दाखवणार आहे। हा उपाय मी माझ्या दोन्ही मुलींसाठी करत असते आणि खरोखर हा खूपच उपयुक्त आहे। तर तुम्हाला पण हा उपाय दाखवावा यासाठी मी हा आज व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करत आहे। तर चला पाहूया सर्दी खोकल्यासाठी एक छोटासा रामबाण घरगुती उपाय। 1 चमचा ओवा घेतलेला आहे, गूळ आहे, गूळ पण आपल्या सर्दी खोकल्यासाठी उत्तम असतं। 1 ग्लास पाणी, नंतर ही जेष्ठी मधाची पावडर आहे, ही 1.5 चमचा घेतलेली आहे आणि ही आयशी, ही मार्केटमध्ये कुठलाही किराणा मालात अवेलेबल असते। त्यानंतर हा 1 कांदा, ही अडुळशाची पानं आहेत, हिरव्या कलरची असतात आणि एक लाल कलरची असतात, दोन्हीही सर्दीसाठी उपयुक्त असतात। तुमच्याकडे असेल तर ती टाका जरूर, नसेल तर स्किप पण करू शकता। नंतर ही तुळशीची पानं आणि हा छोटासा तुकडा सुंठाचा, या सर्वांनी आपल्याला हे काढा बनवायचा आहे। प्रथम मी आयशी ही पातेल्यात टाकून घेते आणि आयशी ही तिळाप्रमाणे तडतडते, त्यामुळे त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे। आता आयशी ही गरम झाली, त्याच्यात 1 ग्लास पाणी ओतून घेते। आयशी जेव्हा आपण गरम करतो पातेल्यात, तेव्हा गॅसची फ्लेम ही बारीक ठेवायची आहे। आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आणि पाणी उकळताना जरा गॅस मोठाच ठेवायचा आहे। आता त्याच्यामध्ये मी ओवा टाकून घेते, नंतर जेष्ठी मधाची पावडर, गूळ, कांदा, सुंठ, तुळशीची पानं आणि अडुळशाची पानं, ही सर्व आता हे पाणी अर्धा ग्लास होईपर्यंत उकळत ठेवायचं आहे। हा काढा प्यायल्यावर अर्धा तास काही खायचं नाही आणि दिवसातून 2 वेळा हा काढा घ्यायचा आहे। तर हा थंडी स्पेशल असा हा काढा लहानांपासून मोठ्यांपर्यंत उपयुक्त आहे आणि ह्या काढ्यापासून आपला कफ असेल तर तो पूर्णपणे निघून जातो। तर नक्की हा तुम्ही घरी ट्राय करा, उपयुक्त आहे, हा खरोखर गुणकारी आहे। आता पाहू शकता 1 ग्लासचं पाणी आता अर्धा ग्लासपर्यंत होत आलेलं आहे आणि हा एवढा थिकनेसपणा हवा आपल्याला काढायचा। आता आपण गॅस बंद करूया। आता आपण हा काढा गाळून घेऊया आणि थंड झाला की हा काढा मग प्यायचा आहे। असा हा काढा आपल्याला 2 टाइम दिवसातून घ्यायचा आहे।